हॅलो फ्रेंड्स, मी सारिका आणि आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण किचन डीप क्लीनिंग घेऊन आलेलो आहोत। म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये पार्ट 1 मध्ये पूर्ण खिडक्यांची साफसफाई डीप क्लीनिंग कशी करायची, टाइल्स साफ कशा करायच्या आणि गॅसचं पूर्ण क्लीनिंग कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। हे लिक्विड बनवलेलं आहे आपण फिनाइल आणि त्याच्यामध्ये सॅनिटायझर घातलेला आहे आणि विम बारचा एक तुकडा घातलेला आहे, जेणेकरून एकदम क्लीनिंगसाठी आपल्याला ते बस आहे आणि 0 बजेटमध्ये आहे। तर यातूनच आपण पूर्ण कसं क्लीनिंग करायचं ते बघणार आहोत। आता हे किचन आहे एकदम खराब झालेलं, काळे डाग पडलेलं आणि पूर्ण आपलं बरेचसे पेंटिंगचे डाग पडलेले आहेत खिडक्यांवरती आणि इथे साईडलाही। तर ते सगळं आपण क्लीन कसं करायचं आणि हे आहे जेवणाचे पिवळे डाग, जेव्हा भाजी फोडणी टाकतो त्याचे तेलाचे चिकट डाग पडलेले आहेत। तर ते सगळं कसं क्लीन करायचं एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे आपण पूर्ण डीप क्लीनिंग आज बघणार आहोत। पहिल्यांदा आपण पूर्ण पाण्याच्या साहाय्याने पूर्ण किचन ओलं करून घ्यायचं आहे। विंडो ओल्या करून घ्यायच्या आहेत, पूर्ण टाइल्सच्या आहेत तर ते पूर्ण ओलं करून घ्यायचं आहे। अशाने काय होतं की आधीची जी धूळ असते, माती असते, तर ती पहिल्यांदा सगळी निघून जाते। डीप क्लीनिंगच्या आधी पाण्याच्या साहाय्याने फक्त पाणी घालून ते सगळं क्लीन करायचं आहे, साफ करायचं आहे, जेणेकरून पूर्ण माती आणि धूळ जी बसलेली असते तर ती पूर्ण आपली निघून जाते। याच्यासाठी हे पाण्याने आधी पहिल्यांदा फक्त पाण्याने, साध्या पाण्याने क्लीनिंग करणं हे महत्त्वाचं आहे। तर ते पूर्ण आता विंडो कशा साफ करायच्या आहे आपण बघणार आहोत। तर त्यासाठी मला आधी वरती जावं लागेल। तर तुम्ही खाली स्टूल टेबल घेऊन वरती चढू शकता जर तुमचं एकदमच वरच्या साईडला किचन असेल तर अशा पद्धतीने आपल्याला क्लीनिंग करायसाठी सुरुवात करायची आहे। त्यासाठी आपण जे लिक्विड घेतलं होतं तर तुमच्याकडे जो सॉफ्ट असा ब्रश असेल त्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे।
आपण थोडंसं स्पॉन्ज घेतलेला आहे, स्पॉन्जवरती विम बार घेतलेला आहे थोडंसं, आणि त्याने आपण हे जे पेंटिंगचे डाग होते तर ते घासत आहोत. तर अशा पद्धतीने घासल्याने ना आपल्या विंडो खूपच छान निघतात आणि पूर्णपणे साफ होतात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. जास्त जोर लावायचा नाही, तारेचा वापर अजिबात करायचा नाही आहे, आणि केलाच तर एकदम हलक्या हाताने यूज करायचा आहे, जेणेकरून आपल्या काचेला रॅश येणार नाहीत. अशा पद्धतीने व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पूर्ण डाग काढून घ्यायचे आहे. ते घासून झाल्यानंतर काय करायचं आहे, जे आपण व्यवस्थित घासून घेतलेलं आहे, पहिल्यांदा पाणी घातलेलं आहे, त्यानंतर आपण व्यवस्थित लिक्विडने साफ करून घेतलेलं आहे, त्यानंतर थोडंसं विम बार घेतलेलं आहे स्पॉन्जवरती आणि व्यवस्थित घासून घेतलेलं आहे. तर 5 मिनटं आहे असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण साईडचं क्लिनिंग करून घ्यायचं आहे. तर आपल्या आता ज्या टाईल्स आहेत, तर किचनच्या टाईल्स आहेत, तोपर्यंत आपण त्या साफ करून घ्यायच्या आहेत. लिक्विड ते सेम यूज करायचं आहे आणि व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. लिक्विड जे पण आपले काळे डाग, पेंटिंगचे डाग किंवा हे जे सगळे पूर्ण भाजीचे डाग असतील तर ते व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं आहे. एकदम घासल्याने व्यवस्थित ते साफ होतं, पिवळे डागही निघून जातात.
असतील तर जे टाईल्सवरती पडलेले असतात चिकट डाग किंवा काय, तर ते सगळं आपल्याला ह्या लिक्विडने साफ करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे आपण व्यवस्थित असं घासून घेतलेलं आहे। तर आता पाण्याच्या साहाय्याने तुम्हाला धुवून दाखवण्यात येईल की एकही आपले पूर्णपणे डाग जे आहेत तर ते पूर्ण गेलेले आहेत। तर पाणी घ्यायचं आहे एका बाउलमध्ये, ग्लासमध्ये जे पण असेल, आणि त्याने हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं अलगद आपल्याला लादीवरून हात फिरवून असं पूर्णपणे लिक्विड जे आहे तर ते पूर्ण काढायचं आहे आणि व्यवस्थित पाण्याच्या साहाय्याने साफ करून घ्यायचं आहे। पूर्ण लादी साफ करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं की खाली जे आता गॅस आहे तर गॅस क्लिनिंग करायचं आहे। गॅस क्लिनिंगसाठी आपल्याला तोच पूर्ण लिक्विड वापरायचा आहे। त्या सॉफ्ट स्पॉन्ज घ्यायचा आहे आणि त्याने वरच्या आणि खालच्या बाजूने व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे। तर अशाने काय होतं की आपली ग्लासची जर असेल, काचेचा जर गॅस असेल तर ते वरती रॅशेस पडणार नाहीत आणि व्यवस्थित असं साफ होईल, क्लीन होईल। अशा पद्धतीने आपल्याला क्लीन करायचं आहे। ऑलरेडी आपण गॅस क्लिनिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर फुल क्लिनिंग डिटेलमध्ये कशा पद्धतीने करायचं हे त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं आहे। तर बघितला नसेल तर तो बघून घ्यायचा आहे। इथे बघू शकतात पूर्ण आपलं वरून खालपर्यंत किचनच्या टाईल्स पिवळे डाग सगळं गेलेलं आहे आणि एकदम किचन एकदम चकचकीत दिसत आहे। तर आता आहे आपल्या साईडच्या खिडकीकडे जाऊया आपण, जे 5 मिनिटासाठी आपण ठेवलेलं होतं तसंच घासून। तर आता तिथे पूर्णपणे पाणी मारून घ्यायचं आहे आणि कसं क्लिनिंग करायचं तर ते बघून घेऊया, जेणेकरून आपले पूर्ण दिसेल की तुम्हाला आता आपली विंडो जी आहे तर ती कशा पद्धतीने सगळे डाग विरहित झालेले आहे आणि पेंटिंगचे डाग हे पूर्ण गेलेलं आहे आणि एकदम क्लीन झालेले आहे, साफ झालेले आहे। तर अशा पद्धतीने 0 बजेटमध्ये तुम्ही घरच्या घरी व्यवस्थित अशी साफ करू शकतात अशा पद्धतीने।
डाग जात नसतील तर काय करायचं आहे, ब्रश घ्यायचा आहे आणि ब्रशच्या साहाय्याने तुम्हाला जे पण स्टाईलच्या वरती गॅपमध्ये घाण झालेली असते, चिकटपणा असतो, पिवळट भाग निघत नसतो किंवा खिडक्यांवरती चिकट डाग असतो, कुठले जे डाग असतील, चिवट डाग असतील तर निघत नसतील तर ब्रशचा वापर करून काढायचा आहे. कारण जिथे आपला हात पोचत नाही तर तिथे ब्रश सहजासहजी पोचतो. तर अशा पद्धतीने बघू शकता आपले पेंटिंगचे डाग पूर्ण गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने पूर्ण क्लिनिंग हे आपलं झालेलं आहे विंडोचं. तर आता पूर्ण साईडनी स्टाईल्स, गॅस, किचन आणि आधी आणि नंतर, आधीचाही व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे की साफ करायच्या आधी आणि नंतरमध्ये किती फरक आहे. तर अशा पद्धतीने साफ करायचं आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि 0 पैशामध्ये एकदम क्लिनिंग आपण सहजासहजी करू शकतो. ही एकदम साधी सोपी पद्धत दाखवण्यात आलेली आहे. व्हिडिओ आपल्या आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.